नमस्कार. अरे नमस्कार नमस्कार. आजच्या या हसाच्या कुटुंबच्या भागात तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तुझा बाप नाही हे बघू नका. बघा मला असं म्हणायचं आहे, बघा कसं असते म्हणजे एखादी गोष्ट, आजचा जो विषय आहे तुझा बाप, तर आजच्या विषयावर जर बोलायचं झालं तर बघा, ए तुझा बाप तुझा बाप तिकडे बघू नका, त्यापेक्षा हा भाग बघा. काय की गाडी चालवणं आहे ना हे अतिशय अवघड आणि सोपं काम आहे. हा हे कोणा ऐरेगेऱ्याचं काम नाही आहे, म्हणजे तसं ज्याच्याकडे फक्त पैसा आहे आणि जो आमच्यासारखे असे तरबेज असे प्रशिक्षक ठेवू शकतो त्यालाच हे जमू शकतं. अदरवाईज गाडी चालवणे हे अतिशय अवघड सोपं काम आहे. काय कळलं का? हा करू स्टार्ट. स्टार्ट काय करू? डायरेक्ट स्टार्ट. एस एस सी व्हायच्या आधी ग्रॅज्युएट होता येतं? नाही. नाही ना, मग एस एस चाव्या मारून कामं होत नाही. त्या चाव्या फाव्या ज्या काय मारायच्या त्या नंतर मारा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय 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 संपूर्ण फीस भरलीत का? हो तर. हा भरली ना, मग काय हरकत नाही. काय की गाडी चालवताना ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि काय गाडी चालवायच्या आधी आधी बाहेर पडा. बाहेर गाडी शिकवली नाही अजून, बाहेर काय पडा? अरे गाडी चालवण्याच्या आधी जसं आपण घराच्या बाहेर पडताना देवाला आधी नमस्कार करतो तसं गाडीला आधी नमस्कार करणं फार महत्वाचं आहे. उतरा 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 चला चला. त्यासाठी आधी गाडीला नमस्कार करणं अत्यावश्यक आहे. गाडी शिकणार ना आपण, त्याला गाडीला नमस्कार करा. आणि सर्वप्रथम जो गुरु तुम्हाला गाडी शिकवणार आहे त्यालाही नमस्कार करणं अत्यावश्यक आहे. चला आता ह्याच्यात सगळा वेळ घालवणार का तुम्ही? हा ह्याच्यात वेळ घालवणार का तुम्ही? त्याला काचा बसून घ्या. चला काचा. हे काय करताय? काचा. अरे गाडीच्या काचा पुसायला सांगितलं तुम्हाला. हे गाडीवर अशी अशी ही धूळ साचलेली असते, ही काय धूळ कधी साफ करणार आपण? ती साफ करायची गाडीच्या काचा मी पुसायच्या. आपण त्यासाठी वायफर आहेत ना दोन. आता वायफर खर्च कशाला त्यासाठी? समजा ह्या काड्या म्हणजे ह्या वायफर जो आहे तो चुकून असा बंद पडला खाट, तर त्यावेळेस काय करणार? हाताला अशी सवय नको का अशी गाडी पुसायची? तर कधी पुसणार आपण? हो हो काय करताय, गाडी पुसायला घ्या चला. याच्यात वेळ काढायचा का आपण? त्याला गाडी शिकायची नाही का तुम्हाला? सगळा नुसता आपला पुसापुसीमध्ये वेळ काढताय. नंतर म्हणायचं आम्हाला काही गुरुने शिकवलं नाही हे मी म्हणून तुम्हाला सांगतो, दुसरा कोण तुम्हाला सांगणार नाही, लक्षात ठेवा तुम्ही. स्टार्ट करू. स्टार्ट काय करताय? हा स्टार्ट काय करता तुम्ही? आणि डाव्या हाताने करताय? उजव्या हाताने करा. उजव्या हाताने? आपण सगळे डाव्या हाताने करतात. अरे सगळे डाव्या हाताने खातात म्हणून तू डाव्या हाताने खाणार आहेस का? उजव्या हाताने करायचं, उजव्या हाताने केलेलं शुभ असतं. आणि हे मी म्हणून तुम्हाला सांगतोय, दुसरा कोण तुम्हाला सांगणार नाही, कळलं काय? हो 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 हो. आणि स्टार्ट काय करताय? संपूर्ण माहिती घेतलीत का? मग स्टार्ट काय करताय? संपूर्ण आधी माहिती घ्या. हा बघा हा गेअर आहे, गेअर हिरवी मोठे गेअर असतात, हा छोटा गेअर आहे, हा गेअर असा टाकायचा खाडखूड खाड फास्ट फास्ट आणि खाडखूड खेड खेड आलं. अरे एवढ्या लांब गेलोय का आपण, इथेच आहे ना, अजून दुसऱ्या गिअरवर आलोय. हा तिसरा गिअर टाकायचा खाड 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 आणि हा खाडखूड खाड थर्ड खाडखूड खडखड खाड हा फोर्थ आणि हा पाठचा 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 म्हणजे रिवर्स रिवर्स. माझा दिवसच खराब आहे आज. आणि हे हे असं झालं. आता तुम्ही दाखवा. अरे डाव्या हाताने काय करताय? तुम्हाला डाव्या हाताने करायचं नाही सांगितलं, उजव्या हाताने. आपली गाडी कोणती आहे? ओमनी. ओमनी? अरे राईट हँड ड्रायव्हिंग आहे रे आपली, राईट हँड, त्यामुळे राईट हँड सगळं करायचं, उजव्या हाताने करायचं, कळलं काय? काय हे मी म्हणून तुम्हाला सांगतोय, दुसरा कोण तुम्हाला सांगणार नाही, कळलं काय? आणि हा हा ब्रेक काय दाबताय कशाला? दाबताय कशाला? समोर कोणी आहे? गाडी चालू आहे, चालली तरच दाबायचं, अदरवाईज दाबायचं नाही. उगाच आपला दाबायला म्हणून दाबायचं नाही. आणि उजव्या पायानेच दाबायचं, कळलं काय? मी म्हणून तुम्हाला सांगते, दुसरं कोणी सांगितलं नसतं. आणि हा हा क्लच, नुसतं बघताय काय? हा बघताय काय? दाबायचा तो क्लच. हे सगळं कळायला नको का? करायला नको का तुम्हाला? दाबा ना. दाबायचा मग? आणि असं असं हळू दाबायचं आणि हळू असं सोडायचं. कस हळू हळू हळू? चला करायला घ्या चला. हा चला. आणि उजव्या पायाने, कळलं का? हे मी म्हणून तुम्हाला सांगतोय, दुसरं कोणी सांगितलं नसतं. आपलं असं असं काय बाहेर का चाललं? बाहेर या, सांगतो तुम्हाला. पण काय झालं काय ते कळायला नको का मला? सांगतो तुम्हाला, या बाहेर. अचानक असं प्रशिक्षण सोडून जाता कशाला तुम्ही? काय झालं काय मला सांग, कळायला तर मार्ग. तुम्हाला मराठीत एक म्हण माहितीये का? कोणते? भीक नको पण कुत्रा आवर. तसं झालेलं आहे, म्हणजे मला गाडी शिकणं नको पण हा प्रशिक्षक आवरा, अशी अवस्था झालेली आहे. मी तुम्हाला उजव्या हाताने नमस्कार करतो बरं का? असा अर्धवट का? नाही, डावी बाजू तुम्ही मारून मारून फार घायाळ केलेली होतो, मला एवढंच जमेल आता. बघा ना कसं असते,
आता हेच बघा, मी माचीस बघितली हे कांडी बघा कसं असते बघा, आता हे मी अशी पेटवली पेटली, आता हे असं गेलं गुरु सावकाश गुरु गुरु। अरे तुला सांगतो अब तक छप्पन नाही पाहिला ना अजून गुरु। अरे मुन्ना भाई तो पण नाही पाहिला गुरु। अरे मुन्ना अब तक छप्पन ठिकाणी आपण जेवलो पण अशी मजा कुठेच नाही माहितीये तुला। हो गुरु मग आता मिळेल ना माझी मला पारू। अरे त्यासाठी प्यावं लागेल तुला दारू। गुरु उगाच दारू पिऊन काय मरू पी दारू। गुरु काय उगाच खेचताय? अरे काय खेचायला तुझ्याकडे काय काय गुरु? अरे म्हणजे अरे मी सांगतो तू असा बुळा म्हणजे भुळसट एकदम नाजूक, अरे पोरगी पटवायची म्हणजे असं अंगात ताकद हवी त्यासाठी म्हणतो पिझ्झा दारू। गुरु अहो कशाला उगाच खेचताय? सांगा ना मला कशी मिळेल माझी पारू? पारू पाहिजे ऐक गुरु मलाच ऐकवा। अरे हा तेच रे वाजून झालं की सांगा। अरे तसं नाही रे, पोरगी पटवायची म्हणजे एक महत्वाची वस्तू आपल्याकडे हवी। कोणती? पोरगी आहे ना। अरे तसं नाही म्हणजे तुझ्या मनातले भाव तिने ओळखले पाहिजेत, तुझे डोळे बोलले पाहिजेत। म्हणजे काय? म्हणजे काय? डोळे बोलले पाहिजेत तुझे। आणि मग तोंडाचं काय करायचं? तोंडाचं काम आहे ना ते नंतर सांगतो मी तुला। चालेल डोळ्यांनी बोलणार। हो हो हा मग तुझ्या मनातले भाव तिच्या चेहऱ्यावर झेरॉक्स होणार। म्हणजे? अरे म्हणजे ती रिॲक्ट होणार। म्हणजे? अरे म्हणजे तुला तिकडे गेल्यावर कळेल रे ते तिला भिडायचं बोलायचं देख के मौका मारा चौका। गुरु मला पटेल ना माझी पारू? म्हणजे काय? गुरु मला आशीर्वाद दे। अरे एस एस सी भाऊ। चालेल तिला सांगतो मी एस एस सी झालोय ते। अरे एस एस सी भाऊ एसएससी। अरे एस एस सी म्हणजे सक्सेस एसएससी एसएससी। अरे आ गेला। अरे बिलाचं काय? एक्सक्यूज मी सर सबिल एसएससी बद्दल बोलतोय सर। बट व्हॉट अबाउट बिल? अरे बिल ते नाही म्हणजे एसएससी अरे गुरु। अरे हे मुन्ना भाई नाही पाहिला तू? अरे अब तक छप्पन तो तर नाहीच पाहिला। काय झालं काय तुला? काय होणार गुरु तेरी मेहरबानी। अरे म्हणजे पोरगी पटली? पटली नाही पेटली। पेटली म्हणजे? अरे गुरु तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी तिच्या डोळ्यात डोळे घालून बोललो। बर माझे भाव तिच्या चेहऱ्यावर उमटले। बर आणि ती रिॲक्ट होण्याऐवजी तिची सँडलच रिॲक्ट झाली। तिचे सगळे भाव माझ्या शरीरावर पॅक झाले। अरे आता हाच बघ एक काम कर तीन देवी या पिक्चर बघ। बघा पेटलं ना कसं असतं बघा। हे तुझा बाप जरा बघा आता हे पेटलंय त्याला पेटवतो बघा बघा बघा। तर कुठं होतो आपण? आधी मी परेलला राहायला होतो आता बोरिवलीला शिफ्ट झालोय। अहो आपला विषय कुठं होता ते मला सांगा। अहो काय विषय तुम्ही सुरूच केला नाही अजून? हो का? तर मार्केटिंगच्या विषयामध्ये कोणती गोष्ट विकताना सेल्समन कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे? आता कोणत्या? सांगतो। तर प्राप्त परिस्थितीमध्ये कधीही आपल्याला कोणतीही गोष्ट विकता आली पाहिजे। म्हणजे कोणतीही गोष्ट विकता? थांबा जरा मी इकडे बोलतोय। तर कोणतीही गोष्ट विकता आली पाहिजे पहिलं तत्व लक्षात घ्या। त्यांच्याशी बोललं का? तर पेहराव पेहराव कसा पाहिजे माणसाचा लक्ष द्या। तुमच्याशी बोलतोय मी। मला वाटतं त्यांच्याशी बोल नाही तुमच्याशी बोलतोय। हे असे चट्टेरी पट्टेरी वगैरे असे पिवळे भडक वगैरे असे शर्ट घालून जाऊ नका ते कस्टमर घाबरतील। अच्छा ही कॉलर आधी खाली करा सॉरी अर्धवट असली दाढी आधी काढून जा। चेहरा गुळगुळीत पाहिजे असं प्रफुल्लित गेलं पाहिजे येणाऱ्या माणसाला असं कसं छान शांत असं वाटलं पाहिजे उठा पेटून उठा। कोणती गोष्ट साध्य करण्यासाठी तुम्ही एक जिद्द ठेवली पाहिजे धारिष्ट पाहिजे। कसा कसा असायला पाहिजे? कसा सेल्समन कसा असायला पाहिजे? कसा असायला पाहिजे तो असा
दुसरं कोणी आहे का घरात? पहिला आहे ना उभा, माझ्याशी बोला ना. नाही काय, त्याची काही काळजी करण्याचं कारण नाहीये. माझ्या डाव्या डोळ्याचं मोतीबिंदाचं ऑपरेशन झालंय, त्यामुळे मी असं घातलंय. बाकी मला व्यवस्थित दिसतं. बोला काय काम. गुड मॉर्निंग सर. हा, गुड आफ्टरनून सर. गुड इव्हनिंग सर. या, गुड नाईट. सर, तुम्ही म्हणाल ते गुड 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 गुड. साहेब, मी टिंब टिंब कंपनीकडून आलेलो आहे. टिंब टिंब हे आमच्या कंपनीचं नाव आहे सर. टिंब टिंब आमची कंपनी आहे ना सर, होम प्रोडक्ट तयार करते. म्हणजे लाईक मेणबत्ती, अगरबत्ती, वॉशिंग पावडर, फ्लॉवर पॉट, पेन. आता हे पेन आहे ना आमच्या कंपनीचं सर, हे जर तुम्ही खिशाला असं लावलं ना तर तुम्ही ऑफिसर दिसाल सर. आणि तुम्ही हे जर हातात घेतलं ना तर तुम्ही लेखक वाटाल साहेब. आणि हे जर तुम्ही असं कानाला लावलं ना तर तुम्ही सुतार वाटाल साहेब. घ्या ना साहेब, घ्या. नको मला पेन. अहो, माझ्याकडे दोन दोन पेन पडलेत. मला सांगतो, फार कंटाळ येतो असं. म्हणजे पेन घेणार, तसं ऑन करणार, असं बटन मग चालू लिहिणार वगैरे. मला लिखाणाचा फार कंटाळ आहे. मला आयुष्यात लिखाण वगैरे काही सांगू नका. मग साहेब, माझ्याकडे अगरबत्ती आहे, ती अगरबत्ती घ्या तुम्ही. ती जर तुम्ही पेटवली ना माहिती आहे मला, वर्षानुवर्ष जळत राहणार. पण कुठल्या गाडवाला जाळायची अगरबत्ती? परत त्यासाठी किती कष्ट आहे. त्या अगरबत्ती पुढ्यातून काढा, माचीस घ्या, माचीस असे पेटवा, मग अगरबत्ती पेटवा. मला तुम्हाला सांगतो, मला पेटवा पेटवा करायचा फार कंटाळा येतो. मग साहेब, माझ्याकडे एक टूथपेस्ट आहे, ती तुम्ही घेतली ना साहेब, तुम्ही अशी अशी लावायची. मला माहिती आहे, मला म्हणजे उजव्या साईडचे दात जे माझे आहेत हा, ते सोन्यासारखे दिसतील. डाव्या साईडचे दात आहेत ते चांदीसारखे दिसतील. आणि समोरून मायासारखे दिसतील. पण तुम्हाला सांगतो, मला फार कंटाळा येतो. तू परत ते ब्रश काढा, पेस्ट घ्या, ते अशी करा आणि घासा घासा. मी कधी दात घासत नाही बघा. वास काय काय साहेब, तुम्ही माझ्याकडच्या वस्तू घेतल्या ना तर तुम्हाला आम्ही कन्सेशन देऊ. आमच्या कंपनीने एक स्कीम काढली आहे, तुम्ही माझ्याकडच्या वस्तू घेतल्या ना तर माझ्याकडे 500 रुपयाची वस्तू तुम्ही. आमच्या घरात 1.5 लाखाचा माल आहे. पण मला फार कंटाळा येतो. ते टीव्ही, फ्रीज, इकडचा हलवा तिथे ठेवा. मला कंटाळा येतो, मी वस्तूंना हात पण लावत नाही. पण साहेब, मी तुम्हाला कन्सेशन देतो ना. माझ्याकडे 500 रुपयाची वस्तू आहेत ना, मी तुम्हाला फक्त 500 रुपयात देतो तुम्हाला. नको, 5 आकडा मला चालत नाही. अनलकी आहे फार. मग साहेब, 400 रुपयात घ्या ना तुम्ही. 4 बायकोचा अनलकी नंबर आहे. मग साहेब, 300 रुपयात घ्या ना तुम्ही. 300 आमच्या देवाला चालत नाही ना. 100 रुपये तरी घ्या साहेब. 100 आकडे बोलूच नका, आमच्या राशीला चालत नाही तो. मग साहेब, फुकट तरी घ्या ना तुम्ही. फुकट घ्यायला मला फार कंटाळा येतो, मला आवडत नाही. त्यावेळी फुकट फुट काय काय बोला आणि पूर्ण पूर्ण कोणाचं ऐकून घ्या. फुकट तर मला अजिबात. साहेब, तुम्ही घेतलं तर काय आहे साहेब, मी आहे ना हे ना सेल्समन प्रशिक्षण केंद्रातून आलो आहे. हे आम्हाला काय आहे, आम्ही ज्या ज्या घरांना व्हिजिट देतो ना त्या त्या घरातून त्या घर मालकाची आम्ही सही घेतो. माझ्याकडे सुद्धा एक कागद आहे. मी कस्टमर प्रशिक्षण शिबिरातून आलो आहे. त्यात आमच्या लिहिलं आहे की तुमच्या दारात जो सेल्समन येईल त्याला तुम्ही कसं 1-2 का 4 करून टाकाल, काही वस्तू न घेता त्याची पहिली सही घ्या. आणि तुम्हाला माहिती मला फिरायचं फार कंटाळा येतो. म्हणून इथले तो उभा आहे, तुम्ही आलात जरा तुम्ही सही करता का? तुमचा जो पेन आहे ना, म्हणजे असं खिशा लावलं ऑफिसर वाटतो, हातात घेतल्यावर लेखक वाटतो, आणि काना लावलं सुतार वाटतो. तर प्लीज तुम्हीच सही करा ना. नाव काय आपलं? सुतार. वा, नमस्कार. आजच्या हसाच्या कुटपूच्या एपिसोडमध्ये, अरे तोच एपिसोड चालू आहे. मग कशाला नमस्कार? बघा बघा, आता भाग बघा बघा बघत नाही. अरे कसा बघणार, हा सीन शूट झालेलाच नाही आहे ना. एक काम करा, तो भाग सोडा, दुसरा भाग बघा. या या या, चोरटे कोचिंग क्लासेसमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. या, मी बोलणार. चाल, आपण पहिला पाऊल टाकलाय, पुढे यायचं नाही. फावड्या बाय बोलतात मला, फावड्या ये चलिए, फावड्या तुझ्या दाताच्या वड्याकडून विकून चोर गेलेत भंगारच्या भावाला. ए हातोड्या, त्या भंगाराला भाऊ कुठं आहे? बहीण आहे ना. अरे ये भंगारच्या भावाला म्हणजे भंगारातल्या भावाला विकेन. ए थाल, या इला मगापासून ऐकून करले. खावडा दिन खावडा, इकडे जरा खावडा दिन खावडा. काय चाललंय? काय चाललंय? काय दिसत नाही तुम्हाला? मी खावडा दिन खावडा. तर हे पा, आमचा क्लास म्हणजे एक झाड आहे, ते तुम्ही वाढवा. तर मुळात काय आहे? माती. नाही नाही, तसं नाही. मुळात काय? माती. अरे तसं नाही, मुळात चोरी करायची म्हणजे शांती हवी. ए शांतीचं नाव काढत ना, शांती आपली आहे. छपन हातोड्या, शांती तुला कशाला हवी रे? आपल्या एरिया डोकवायचा नाही, सांगून ठेवताय. डोका सेपरेट करून मडकी फोडतात, त्याचा फोडून टाकी ना. खवडे दे ना खवडे, माझ्या बायको डोळ्याचे होते तुम्ही. खवडा दे गबास, शांतीचं नाव काढायचं नाही दिसत. अरे शांती ठेवायची म्हणजे, अरे तुम्ही तोंडाने शांत असायला हवात, डोक्याने शांत असायला हवात. मग असं सांग ना, सुंबडीतला काम तुंबडीत करायचंय म्हणून फुकटचा आमच्यात लापडा करून देतो तू. तर मुळात काय? माती. नाही नाही, तसं नाही. मुळात तुम्ही पैसे भरल्यानंतरच तुम्हाला प्रशिक्षण मिळेल. कशावरून? कशावरून? कशावरून मिळेल? हो, तुमचा रेकॉर्ड काय क्लास? अरे रेकॉर्ड काय विचारतो, बाहेर बोर्ड पाहिला नाही तू मेरिटचा? काढला तो. काढणार होतो आम्ही. अरे तो मला सांग, गण्या वडापाव कुठे आजकाल? कुठे आहे? दुबई. खोट आहे. नाही नाही, खरं आहे. तो झिपऱ्या झिपऱ्या वडापाव कुठे आहे? कुठे आहे? कॅनडा. अरे ही सगळी मंडळी आजकाल बसून पैसे कमवतात, तेही परदेशात.
बरं हे सगळं कोणामुळे? कोणामुळे? तर या चोरटे कोचिंग क्लासेसमुळे. तर हे सगळं कसं शांतपणे सुमडीत व्हायला हवं. अण्णा उडाला तो त्याला पोलिसांनी उडवला ना. केव्हा केव्हा अशा गोष्टी होतात, नाही असं नाही, पण काय की तो त्याच्या नशिबाचा भाग होता, त्याचे दिवसच भरले होते, त्याला आपण काय करणार. चोरटे मास्तर मास्तर मागा मास्तर तुम्ही एवढं सांगायला लागला आम्ही ऐकून घ्यायला लागलोय. त्या बाहेरच्या लोकांनी एवढं कमवलं, तुम्ही काय कमवलं? पॉइंट आहे, काय कमवलं? तुम्ही काय कमवलं सांगा की. आता उठा, आता मी तुम्हाला माझी तिजोरी दाखवतो. उठा चला. तर ही तिजोरी चांदीची तिजोरी हे बघा, सोन्याच्या विटा, हिऱ्या माणक्यांचे हार आणि हा रोकडा. आमची चोरीची शाळा घेतो काय? पाच लाख झुंबर राहिलं. अरे हो बघा बघा, बघितलं तो जाई मी. काय बघताय मला? भाग बघा एवढा. हे तुझा बाप. हॅलो. हा खोटं बोलण्याचं प्रशिक्षण केंद्र. हा बरोबर आहे, बरोबर आहे, खोटं बोलायचंय. अहो पाठवा ना, दोन मिनिटात बोलवतो आपण खोटं. ऐ किती वेळ लागतो खोटं बोलायला? अहो भल्या भल्यांना शिकवलं आपण खोटं बोलायला. नाही नाही पाठव पाठव. हा बघू बघू नंतर बोलू. हा हॅलो. हा कोर्टात काय आलं? अरे खोटं बोलायला किती वेळ लागतो कोर्टात? दोन वाक्य बोलले की झालं, केस डिसमिस. तू मी तुला शिकवलं तेवढं बोल, चला जास्त ना वेळ नाही वगैरे. चल चल तिथून फोन येतात. हॅलो. हा ट्रेनमध्ये? ट्रेनमध्ये काय आलं? वेग देत नाही. अरे काय तुम्ही सांगा ना, आईबाप वारलेत, बापाने वाऱ्यावर सोडलाय, काकाने वारं लात मारली, काहीतरी सांगायचं. लोकांच्या त्याच्या मनात घुसायचं असतं रे खोटं बोलून. खोटं बोलायला किती वेळ लागतोय ना. बरं चल क्लायंट आहे, चल बाया जा. हा बोला काय सांगा. हो आता काय सांगू तुम्हाला? काय ते लवकर सांगा हो, माझ्याकडे किती वेळ नाही माहितीये का. बाहेर किती लाईन आहे, किती लोकांना शिकवायचं खोटं बोलायला. बघा हॅलो रेल्वे स्टेशन? नाही नाही पोलीस स्टेशन. बघा बोललो की नाही खोटं, आपल्याला वेळ नसतो जास्त. बोला बोला लवकर बोला. पण आमच्या ह्यांना खोटं बोलता येत नाही ना. मग मी किती प्रयत्न केले पण नुसते हरिश्चंद्राचे अवतार आहे. आपण तुम्हाला कली बनवणार. कली? कली म्हणजे काय? काय मोठा राक्षस होता, एवढं खोटं बोलायला लावणार की या कलीचं फुल होणार एकदम. हो मी तर फुल प्रयत्न केले. मग ह्यांनी खोटं बोलावं ना म्हणून ह्यांच्यावर येता जाता संशय घेतला. बरं तरी काही नाही, मग जाता येता संशय घेतला. देवाला नवस केला मी. हे केलं ते केलं हे केलं ते, म्हणजे हे आणि ते, म्हणजे काय केलं समजून घ्या ना. तुम्ही आहात ना? अरे एकदा तर ना मी ह्यांच्या मित्रासोबत ह्यांना लेडीज बार मध्ये पाठवलं. बर वाटलं होतं आल्यानंतर तरी खोटं बोलतील, पण नाही, सगळं येऊन सांगितलं. त्या मुलीची टिकली सांगितली, साडी सांगितली, साडीवरची नक्षी सांगितली, ती सुंदर आहे असं सुद्धा बोलले. सुंदर होती, सुंदर होती. पण काय तुम्ही काळजी करू नका, तुम्ही माझ्याकडे आलात ना दोन मिनिटं त्यांना खोटं बोलायला शिकवणार. अहो मोठे मोठे मंत्री लोक आश्वासने देतात, एवढी खोटे आश्वासने देतात, कोणी शिकवलं? आपण आता कोर्टातलं बघता तुम्ही किती ते साक्षीदार सुंदर सुंदर खोटं बोलतात. त्यांना ट्रेन कोणी केलं? आपण. आता ट्रेनचं एकदम सांगतो, हे ट्रेनमध्ये भिकारी भीक मागतात ना, त्यांना खोटं बोलायला कोणी शिकवलंय? आपण ट्रेन केलंय. तुमच्या नवऱ्याला पण शिकवणार खोटं बोलायला ट्रेन मध्ये. बायको जाम विनोद करते. इथे इथे शिकवणार. टेन्शन घेणे नाही. हा बरं मला सांगा तुम मिस्टर खरे खोटे? नाही खरे नाही खोटे. खोटे बोलणं सोपं आहे मिस्टर खरे, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, एकदम बिंदास राहायचं. मै हो ना. हा नाही टेन्शन म्हणजे मी ह्याच्या आधी कधी खोटं बोललेलो नाहीये. काय नाही हो, काम करा. खोटं कसं असं बिंदास बोलायचं? बोला बोला. असं बोला की माझी बायको सुंदर आहे. तुमची बायको मी कधी पाहिली? नवरा पण ज्या विनोद करतो सॉलिड विनोद करतो. नाही बघा एकदा तुम्ही खोटं बोललात ना की तुम्ही असे पोपटासारखे बोलायला लागाल. ओ खोटं बोलायला घेऊन आले मी ह्यांना, ह्यांचा पोपट करायला नाही. हे नवरा बायको जाम कॉमेडी करतात. ओ एक काम करा बघा, बोला हे बघा खोटं बोलायचं चटकन बोलायचं. बोला माझी बायको सुंदर आहे. बोला माझी बायको? हा बायको सुंदर आहे. माझी बायको ठीक आहे. काय असं फील करायचं असतं. बरं बोला माझी बायको हुशार आहे. फील करायचं? हा बोला माझी बायको, माझी बायको हो हो हुश नाही जमत. असं काय करताय खरे तुम्ही? बघा फील करायचं असतं फील. बरोबर तुम्ही ताकदवर. मी ताकदवर आहे? पाच किलोचा डबा कधी उचलला नाही मी. किती पाच काय विनोद करता तुम्ही? बरं तुम्ही बोला मी सलमान खान आहे.
हा कोण? माझा मामा आहे. बोला. मी मामा आहे. मामा नाही बनवला की नाही? म्हणजे अजून बनवायचं तुम्हाला खोटं बोलायला. बोला. सलमान खान. सलमान खान. हा तुमच्याकडे दोन गाड्या आहेत. दोन गाड्या आहेत. फील करा. फील करा. दोन गाड्या आहेत. तुमच्याकडे चार बंगले. चार बंगले आहेत. फील करा. फील करा. चार बंगले आहेत. बोला बोला. तुमच्याकडे चार तुमच्याकडे गुड्स आहेत. गुड्स आहेत. गुड्स कॅरियर. गुड्स कॅरियर किती? बरेच आहेत. बरेच आहेत. तुम्ही प्रचंड व्यापारी आहेत. फील करा. मी व्यापारी आहे. मी व्यापारी आहे. तुमच्याकडे लाखो पैसा आहे. लाखो पैसा? लाखो लाखो रुपये आहेत. लाखो रुपये आहेत. आता माझ्याबद्दल काहीतरी बोला. माझ्या तुमच्याबद्दल काय बोलू मी? बोला बोला बोला. तुम्ही डोंबकावळ आहात. तुम्ही रानडुक्कर आहात. गुड. व्हेरी गुड. तुम्ही अस्वल आहात. तुम्ही गेंडा आहात. गुड. व्हेरी गुड. तुम्ही सुतत नाही? सुतत नाही. शहरात आहे. शहरात. शहरातले प्राणी. शहरातले प्राणी. शहरातले प्राणी. तुम्ही कुत्रा आहात. नुसता कुत्राने तुम्ही लूत लागलेला कुत्रा आहात. तुम्ही मांजर आहात. तुम्ही बोका आहात. तुम्ही साप आहात. साप. खोटं बोलायला लागलाय माणूस. तुम्हाला बोलतो 2 मिनिटं आपण शिकवणार खोटं बोलायला. खोटं? खोटं नाही बोलतो मी. खरं खरं ते सांगतोय. तुम्ही समाजाला लागलेले केड आहात. तुमची बुद्धी म्हणजे गावठी लाकूड आहे. तुमची बुद्धीला लागले वाळवी. अरे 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 जगातला सगळ्यात घाणेरडा माणूस कोणा असेल तर तो तुम्ही आहात. अरे लहान मुलांना सांगेन की याच्या तोंडावर थुंका. एवढी दुर्गंधी पसरलेला अतिशय घाणेरडा माणूस. तुम्ही तुमचा नवरा माझा अपमान करतोय. तुम्हाला माहिती आहे माझी लायकी काय? कधीपासून खोटं बोलतोय. माझे खापर बंधू खोटं बोलायचे त्यांना हा घोडा मिळाला. माझे बाबा खोटे बोलायचे त्यांना सांबर मिळाला. मी खोटं बोलतोय. अरे कसा घडलो मी? रात्री दिव्याखाली अभ्यास केलाय. राऊंडअपमध्ये फिरायला यायचे मारायचे. मी सांगतो साहेब साहेब सोडा. असं खोटं बोलून मी इथपर्यंत पोहोचलो. तुम्ही माझी लायकी काढता? तुम्हाला राग कशाला आलाय? मग खरं खरं बोलतोय मी. अरे खरं कशाला? म्हणजे तुमचा अपमान झालाय? म्हणजे काय? अरे अपमान झाला म्हणून तुम्ही खरं बोलताय? म्हणजे काय? तुम्ही तर खोटं बोलायला पाहिजे. तुमचं प्रशिक्षण केंद्र आहे ना खोट्याचं. मग खोटं रिॲक्ट होऊन दाखवा ना. तुम्ही सांबार आहात. तुम्ही खोडा. लायकी नसलेला माणूस म्हणजे समाजाला मोठी कीड आहात तुम्ही. अरे लहान मुलांना सांगायच्या तोंडावर थुंका. एवढी दुर्गंधी पसरले. निघा निघा. कुठे चालला? तिकडे या. कुठल्या दिव्याखाली अभ्यास केला होता? तो दिवा जाऊन फोडतोच आता मी. पटकन निघा. घाणेरडी व्यक्ती आहात तुम्ही. हॅलो. किती माणसं आहेत? पाठवून द्या. सत्यमेव जयते.